Hello friends, welcome in our own teacher channel. Class 9th English, chapter number 4.5, the last lesson. In this video we will see margin questions and answers in English as well as in Marathi language. So let's start. Who is M. Hamel? Hamel हे कोण होते? M. Hamel is a teacher who teaches French in the school. शाळेमध्ये फ्रेंच शिकवणारे ते शिक्षक होते. Find the explanation for participles given in the book. Participles हा शब्द पुस्तकामध्ये कशाच्या संदर्भात आलेला आहे त्याच्या संदर्भात सांगूया. पार्टिसिपल्स हा व्याकरणाच्या संदर्भामध्ये आलेला शब्द आहे, म्हणजेच धातू साधित विशेषण. अ वर्ड derived from a verb and used as an adjective, as in a laughing face. There are three kinds of participles in English: present participle, past participle and perfect participles. म्हणजेच एकूण हा शब्द क्रियापद असतो पण तो विशेषण म्हणून वापरला जातो. In what region does the story take place? ही कथा कुठल्या प्रदेशातली घेतलेली आहे? The story takes place in Alsace and Lorraine. Alsace and Lorraine या ठिकाणची ही कथा आहे. In what time period does the story take place? कोणत्या कालावधीमध्ये ही कथा घेण्यात आलेली आहे? कुठल्या वेळेच्या संदर्भात? ड्युरिंग द फ्रान्स पर्शियन वॉर 1870 to 1871. 1870 ते 1871 मध्ये झालेल्या फ्रान्स आणि पर्शियन युद्धाच्या दरम्यानची ही कथा आहे. What is it like when your school begins? Tell it in short. ज्यावेळी शाळा सुरुवात होते त्यावेळीचे थोडक्यात सांगा की तुम्हाला कसे वाटते. When my school begins, students are busy in talking. They are too much happy. They meet and greet each other. They share different activities to each other. All students run, laugh, chat and enjoy the first day of school. ज्यावेळी शाळा सुरुवात होते त्यावेळी सर्व विद्यार्थी बोलण्यामध्ये एकमेकांशी अत्यंत मग्न असतात. त्याचप्रमाणे ते त्यावेळी खूप आनंदी असतात. त्यांना एकमेकांना भेटायचे असते, बोलायचे असते आणि वेगवेगळ्या ज्या काही कृती त्यांनी सुट्टीमध्ये केलेल्या असतात त्या एकमेकांना त्यांना सांगायच्या असतात. सर्व विद्यार्थी इकडे तिकडे धावणे, पळणे, हसणे, एकमेकांशी बोलणे याच्यामध्येच आनंदी असतात आणि मग्न असतात. Why is the iron ruler said to be terrible? त्या लोखंडी रुळाला भयानक असे का म्हटले आहे? The iron ruler is said to be terrible because M. Hamel hit the students with this ruler. M. Hamel हे शिक्षक त्या लोखंडी रुळाने विद्यार्थ्यांना मारायचे, त्यामुळे त्याला भयानक असे म्हटले आहे. Who is narrating the story? ही कथा कोण सांगत आहे? A little boy Franz is narrating the story. लहान मुलगा फ्रान्स ही कथा सांगत आहे. How did M. Hamel dress up on special occasion? एखाद्या विशेष प्रसंगी M. Hamel कशा प्रकारची वस्त्रभूषा करायचे? On special occasion, M. Hamel dressed up in his beautiful green coat, frilled shirt and a little black embroidered silk cap. ज्यावेळी एखादा विशेष प्रसंग असायचा त्यावेळी M. Hamel त्यांचा अत्यंत सुंदर असा हिरव्या रंगाचा कोट, त्याचप्रमाणे झालर असलेले शर्ट आणि काळ्या रंगाची लहानशी एम्ब्रॉयडरी केलेली रेशमी टोपी हे वस्त्र ते घालायचे.
इज द स्कूल क्लोजिंग डाऊन? शाळा ही बंद होणार होती का? नो. The school is not closing down. Various German teacher is going to take the place of M. Hamel, who teaches French in the school. शाळा ही बंद होणार नव्हती. त्याऐवजी एम हॅमेल जे की फ्रेंच भाषा त्या शाळेमध्ये शिकवायचे, त्यांच्याऐवजी आता तिथे जर्मन शिक्षक येणार होता. Why is it the last lesson? हा शेवटचा पाठ का होता? An order had come from Berlin to teach only German in the schools of Alsace and Lorraine. M. Hamel used to teach French there. By order, a new German teacher was supposed to come the next day to teach German in the school. It was the last lesson of French and the French teacher. त्या ठिकाणी काढलेल्या फतव्यानुसार, बर्लिनमध्ये जो फतवा काढला होता त्यानुसार त्या ठिकाणी अल्सेस आणि लॉरेन मधील शाळेमध्ये जर्मन शिक्षक येणार होता. एम हॅमेल त्या शाळेमध्ये फ्रेंच शिकवायचे, पण आता तिथे जर्मन शिक्षकाची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्यामुळे त्या दिवशी हा फ्रेंच भाषेतला शेवटचा दिवस होता, तो विद्यार्थ्यांसाठी देखील आणि त्या फ्रेंच शिक्षकासाठी म्हणजेच एम हॅमेलसाठी. What subjects does France study in school? फ्रान्स त्या शाळेमध्ये कोणते विषय अभ्यासत होता, शिकत होता? France studies grammar, French and the history of the saints in school. फ्रान्स शाळेमध्ये व्याकरण, फ्रेंच आणि संतांची चरित्रे अभ्यासत होता. Why were the old men of the village attending school that day? त्या दिवशी वयोवृद्ध माणसे देखील शाळेमध्ये का आलेली होती? The old men of the village were sorry that they had not gone to school in their life. They also wanted to thank M. Hamel for his selfless service of 40 years and show their respect for their country which did not belong to them now. So they were attending the school that day. त्या दिवशी वयोवृद्ध माणसे देखील शाळेमध्ये आलेली होती, कारण ते आयुष्यभर त्यांनी कधी शाळा ही शिकलेलीच नव्हती. त्यामुळे एम हॅमेल यांचे ते आभार व्यक्त करणार होते, ज्यांनी 40 वर्ष त्या शाळेची सेवा केलेली होती. त्याचप्रमाणे जो प्रदेश आता त्यांचा राहिलेला नव्हता त्याच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी त्या दिवशी बुजुर्ग म्हणजेच वयोवृद्ध माणसे देखील शाळेमध्ये आलेली होती. Why did M. Hamel not scold France? एम हॅमेल यांनी फ्रान्सला का रागवले नाही? France was feeling guilty for not learning French properly, even though he had a good chance to learn. He also knew that it was not his fault, whereas his parents were also responsible for the same. So M. Hamel did not scold France. फ्रान्सला त्या दिवशी अतिशय वाईट वाटत होते, कारण फ्रेंच भाषा हा तो चांगल्या प्रकारे संधी असून देखील शिकला नव्हता. पण आणि त्याविषयी त्याला खूप वाईट वाटत होते. पण ही गोष्ट एम हॅमेल यांनी जाणली होती. त्यामध्ये केवळ फ्रान्सचाच दोष नव्हता, तर काही अंशी त्याच्या पालकांचा देखील दोष होता. आणि म्हणूनच फ्रान्सला एम हॅमेल यांनी रागवले नाही. According to M. Hamel, who are the people that did not take education seriously? What examples does he give to support his view? According to M. Hamel, the people of Alsace did not take education seriously. He gave the example of France's parents who wanted France to work on a farm or at the mill instead of going to school and learn. एम हॅमेल यांच्या मते अल्सेस मधील
जे लोक आहेत ते शिक्षणाला सिरियसली घेत नव्हते आणि त्याचे उदाहरण म्हणूनच त्यांनी फ्रान्सच्या पालकांचा उल्लेख केला आहे. त्यांना सुद्धा फ्रान्सने शाळेत जाणे यापेक्षा शेतावर किंवा गिरणीमध्ये काम करणे हेच त्यांनी त्याला सांगितलेले होते. Why does France understand his lesson well? फ्रान्सला तो पाठ चांगल्या प्रकारे का समजला होता? Being the last lesson of French, France was serious. He heard it more carefully that day. He also realized that M. Hamel was teaching patiently as if he wanted to give everything he knew before going away. So France understands his lesson well. त्या दिवशी फ्रेंच भाषेतला तो शेवटचा पाठ फ्रान्स अतिशय लक्षपूर्वक ऐकत होता आणि त्याला असे समजले होते एम हॅमेल हे देखील अतिशय संयमपूर्वक पाठ शिकवत आहेत आणि त्यांना असे वाटत आहे की आपल्याजवळ जेवढे काही ज्ञान आहे, जी काही माहिती आहे ती आता या विद्यार्थ्यांना द्यावी आणि म्हणूनच फ्रान्स देखील लक्षपूर्वक ऐकत होता आणि त्याला तो पाठ चांगल्या प्रकारे समजला. Where does M. Hamel live? Who lived with him? M. Hamel कुठे राहत होते आणि त्यांच्यासोबत कोण राहत होते? M. Hamel lived above the schoolroom. His sister lived with him. एम हॅमेल शाळेच्या वरच्या खोलीमध्ये राहत होते आणि त्यांची बहीणही त्यांच्यासोबत राहायची. Guess why M. Hamel was leaving the country? एम हॅमेल तो देश का सोडून चालले होते? एम हॅमेल was extremely patriotic towards France and had a deep love for the French language. The Persians had taken over Alsace and Lorraine. He might be leaving the country as he did not want to live under the Persians' rule, where even teaching the French language was prohibited. एम हॅमेल हे अत्यंत देशभक्त होते, फ्रान्सचे देशभक्त होते आणि त्यांच्या मनामध्ये फ्रेंच भाषेविषयी आत्यंतिक प्रेम होते. पण पर्शियन लोकांनी अल्सेस आणि लॉरेन हा प्रदेश घेतला आणि त्या ठिकाणी त्यांनी फ्रेंच भाषा ही निषिद्ध केली. मग अशा पर्शियन लोकांच्या हाताखाली काम करणे हे त्यांना आवडणारे नव्हते, म्हणून ते देश सोडून चालले होते. Why does the author say, I never saw him look so tall? ते मला कधी एवढे महान भासले नाहीत असे लेखक का म्हणतात? The author was always afraid of his French teacher M. Hamel. He also did not understand what he taught. But on the last day of his lecture, the narrator understood and remembered the last lesson. He also developed respect and love for M. Hamel, seeing his patriotism. So he says, I never saw him look so tall. लेखकाला त्यांचे जे फ्रेंच शिक्षक होते एम हॅमेल यांच्याविषयी अत्यंत भीती वाटायची. त्याचप्रमाणे त्यांनी शिकवलेले त्यांना कधी समजलेच नाही. पण त्यांचा जो शेवटचा पाठ होता तो लेखकाला अत्यंत चांगल्या प्रकारे समजला आणि लक्षात देखील राहिला. त्याचप्रमाणे त्या दिवशी त्यांच्या मनात एम हॅमेल विषयी प्रेम आणि आदरभाव हा वाढला त्यांची देशभक्ती पाहून. त्यामुळे ते म्हणतात की ते मला कधी एवढे महान भासलेच नाहीत. So friends, thanks for watching this video. If you have any problem regarding this video, so don't forget to comment me and don't forget to subscribe the channel if you have not subscribed to get the notification of new video.